आज मी मस्त अशी टेस्टी टिफिनसाठी फ्लॉवरची भाजी बनवते। 3 चमचे तेल गरम करून घेतलं आहे, त्याच्यामध्ये थोडासा हिंग टाकून घ्यायचा आहे। त्याचबरोबर अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे। मोहरी छान तडतडल्यानंतर जिरे टाकून घ्यायचे आहेत 1 चमचावर। त्याचबरोबर कढीपत्त्याची पाने टाकून घ्यायची आहेत। मस्त तडतडतात, फ्लेवर देखील छान लागतो याच्यामध्ये। तर 2 मीडियम साईजचे कांदे इथे मी बारीक उभा लांबट आकारामध्ये कट करून घेतला आहे। त्याचबरोबर 8 ते 9 मिरची, हिरवी मिरची बारीक कट करून घेतली आहे। मस्त लागते टेस्टला। थोडीशी स्पायसी बनवण्यासाठी जास्त वापरले। अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट टाकून घ्यायची आहे। अगदी सोपी पद्धत आहे, कमीत कमी वेळामध्ये तुम्ही ही रेसिपी बनवू शकता। खास टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता, लहान मुलांना पण देऊ शकता, मस्त लागेल टेस्ट। तर बघा, हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत याला परतून घ्यायचा आहे। तर कलर बघाल तुम्ही याचा चेंज झाला आहे। तर आता आपण याच्यामध्ये हळद टाकून घ्यायची आहे। तर 1 मोठा चमचा भरून मी हळद टाकून घेतली आहे। मिक्स करून घेऊयात, मस्त कलर येतो। तर ही नॅचरल हळद आहे, त्यासाठी मी इथे जास्त वापरत आहे। अजिबात त्याच्यामध्ये कुठलेही केमिकल्स नाहीत। तर इथे मी फ्लॉवर घेतला आहे, तर हा छान उकळत्या पाण्यात धुवून घेतला आहे मी, म्हणजे याच्यामध्ये काही किडे असतील तर ते निघून जातील। आणि आता याला मिक्स करून घेऊयात, छान मिक्स करून घ्यायचं आहे। आणि त्यानंतर याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात, थोडीशी साखर देखील टाकायची आहे। आणि त्याचबरोबर याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे। हे शिजल इथपर्यंत पाणी टाकायचं आहे, अर्धा कप होईल एवढं पाणी टाकून घेतलं आहे मी। आणि याला आता आपण झाकण लावून 5 ते 6 मिनिटं लो फ्लेमवर शिजवून घ्यायचं आहे। छान शिजल्यानंतर टेस्ट छान येते, खुलून येते एकदम। तर इथे बघू शकाल 5 मिनिटं छान शिजवून घेतलं आहे मी। एकदा मिक्स करून घेऊया त्याला छान असं, पूर्ण किचनभर असा मस्त वास सुटला याचा। टेस्ट म्हणाल तर भन्नाट आहे, एकदा अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा, मस्त लागेल। आणि जो मी हा फ्लॉवर वापरला आहे त्याच्यावरती कोणतंही औषध मारलेलं नाही। तर हे बघाल सर्विंग प्लेटमध्ये सर्व केलेलं आहे। तर फ्रेंड्स, आजची माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा। आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद, थँक्स फॉर वॉचिंग।